एक एक काय खातेस? मूठ भरून खा, अशी मूठ भरून खा. असे पण मोठी मुठी भरून खायचे शंकरपाळे. मिनी शंकरपाळे आहेत, तिखट शंकरपाळे. मी 1 किलो पीठ आणलंय. 1 चमचा पावभाजी मसाला. तेल गरम करून आणलंय, त्याच्यामध्ये हिंग टाकते. पिठाचा गोळा छान मळून झालाय बघा. ही पूर्वीच्या याला 25 वर्ष झाली. ती आता मी टाकते हे का एकदम फुललंय खूप मस्त. हे असे आहे ना शंकरपाळे, असा गोळा करून टाकला ना तेलामध्ये तरी पण ते सुटतात. एकदम मस्त शंकरपाळे बघा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ही घंटी वाजवा. नमस्ते, मी तिखट शंकरपाळ्या बनवते आणि ते बनवायला आहे ना मला मदत करायला आले आकाशची मम्मी, आकाश अविनाशची मम्मी. आता त्यांनी पीठ घेतलंय, बघूया किती मापायला सांगितलंय, किती मापलंय ते बघूया. मी 1 किलो पीठ आणलंय, पण तिला मी वाट्या मापायला सांगितलंय. किती झाल्या? 5 वाट्या. ह्या 5 वाट्या. ह्या 5 वाट्या. आता त्याच्यासाठी लागणारे हे साहित्य आहे. 1.5 चमचा मिरची मसाला, 1 चमचा पावभाजी मसाला, अर्धा चमच ओवा, अर्धा चमच जिरा, पाव चमचा हिंग घेतलाय आणि त्याच्यासाठी 1 चमचा तीळ घ्यायचा आहे, सफेद तीळ. आपल्याला चवीपुरतं मीठ घ्यायचं आहे आणि अर्धा वाटी तेल घेतलंय. आता 1 किलो पीठ आणलंय ना, ते मापून वाटे आहे ना 5 झाले. आता ते पहिलं आहे ना हे तेल गरम करून घेते चांगलं कडकडीत आणि त्या पिठामध्ये मोहन वटून तुम्हाला दाखवते. तेल गरम करून आणलंय, त्याच्यामध्ये हिंग टाकते. आता हे सर्व मसाले आहेत ना या पिठामध्ये मिक्स करायचे. आता मीठ टाकायचं चवीपुरतं. आता त्याच्यामध्ये हे तेल ओतायचं. तेल सगळं पिठाला चोळून घ्यायचं, असं सारखं करून घ्यायचं. आता थोडा थोडा पाणी टाकत आहे ना पिठाचा गोळा करून घ्यायचा. पिठाचा गोळा छान मळून झालाय बघा. आता याच्या आहे ना आपल्याला पोळ्या बनवायच्या, ते छोटे छोटे गोळे करून घेते. कारण तिखट शंकरपाळ्याला आहे ना पातळ पोळ्या लागतात. किती झाले गोळे? 12 झाले. 3, 6, 9, 12 गोळे झाले. 12 पिठाचे गोळे करून घेतले. आता ते लाटून त्याचे शंकरपाळे करून दाखवतो. टाकून दे मला, मी ताटावर मोठे करते. पोळ्या बघा असे पातळ लाटले. आता हे ना तुम्हाला पप्पू कापून दाखवणार आहे बारीक बारीक. ही कातणी आहे बघा, ह्याला चिरणी पण बोलतात. ही पूर्वीच्या याला 25 वर्ष झाली. माझ्याकडे आहे. त्या ना अशी फिरवायची, ते आपोआप फिरते बघा. जसं आपल्याला आकार पाहिजे असेल ना तसे छोटे छोटे मोठे मोठे. आता मी टाकते हे का असे आहे ना सुरीने खाली पाडायचे आणि ते चिपकले आहेत ना ते चिपकत नाही. त्याला सोडल्याबरोबर आहेत ना ते सुटतात. मी ते कापून घेते बघा असे छोटे छोटे आणि ते तिकडे तळून घेते. एकदम फुलले खूप मस्त. ते तापला ना त्याच्यावर आपण फुल गॅसवर एकदम तळून घ्यायची पटापट. थोडा कलर येईपर्यंत भाजायची. एकदम मस्त छान फुलले. आवाज पण चांगला येतोय ना. असे बुडबुडे कमी आले ना की समजायचं म्हणजे त्याच्यामध्ये पाणी असतो ना, ते पाणी मरून जातो आणि ते आपल्या डिश चांगली भाजते. तर चांगले भाजले, छान झाले बघ. आता बुडबुडे पण कमी झाले. एकदम मस्त छान झाले. हे असे आहे ना शंकरपाळे, असा गोळा करून टाकला ना तेलामध्ये तरी पण ते सुटतात. आरामात टाका तरी ते सुटतात तेलामध्ये. आता झाऱ्याने हटव. जरा हळूहळू हलवायची कारण तेल आहे ना बाहेर उडतो.
थोडी गॅस आहे ना बारीक करायची टाकल्या सुटले ना. हा सुटले. तेव्हा सुटले. ते चिकटत नाही कारण आपण त्याच्यामध्ये तेल वापरलंय ना पीठ मळायला. शंकरपाळ्यामध्ये बघा मस्त तळून झाले आहे. आता मी एका गोळ्याचे आहेत ना तुम्हाला पुऱ्या करून दाखवते. तर समजा तुम्हाला कंटाळा आला ना त्या शंकरपाळ्या करून तर अशा छोट्या छोट्या पुऱ्या लाटायच्या पातळ एकदम. आणि त्या पुऱ्या पण छान लागतात तिखट पुऱ्या. हे बघा अशा छोट्या छोट्या पुऱ्या केल्या आहेत. हे तळून पण काढले 2-3 छान आले आहेत. बघा शंकरपाळ्याचं तेल एवढं उरलंय. पुऱ्या शंकरपाळ्या 1 किलोच्या तळून झाल्या. ते पहिलं मी तेल ओतलं होतं ना अर्धा कमी कढई तेवढं तेल बरोबर पुरलं आणि एवढं उरलंय. आता त्याच्यामध्ये या तुम्हाला पुऱ्या करून दाखवते. मस्त फुलतायत बघ. पातळ लाटले ना की ते फुलतात आणि आपण जाड लाटले ना तर ते फुलत नाही. एकदम मस्त शंकरपाळ्या बघा कुरकुरीत आणि कुरकुरीत. पावभाजी मसाल्याची चव वाटते तुला है ना. बघूया टेस्ट करून. आणि पावभाजीचा मसाला टाकलाय पावभाजी सारखंच वाटतंय. चांगला आहे. याच्यात पावभाजीचा मसाला टाकलास ना तू. पावभाजी आणि एकदम चांगल्या पॅकेटमध्ये नाही भेटतात ते असे पॅकेटमध्ये विकतात ना दुकानवाले तसे झाले. आणि एकदम कुरकुरीत झाले. चांगले आहेत एकदम. ट्रॅव्हलिंगला घेऊन जायला खूप चांगले आहेत. आणि दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये असतील तर माणसं पहिले उचलून खातील लगेच कुरकुरीत समजून लगेच. एकदम छान झाले ना. मस्त आवाज येतोय. छान झाले कुरकुरीत झाले. आता तुम्ही जी रेसिपी बघितली तर ती ही रेसिपी आहे. हे कुरकुरी शंकरपाले मिनी शंकरपाले हे त्यांनी आता बनवले. तिखट शंकरपाले. आता ऑलमोस्ट बघा एवढे सर्व रेसिपी ह्या 2019 या वर्षी आम्ही बनवले. तर ऑलमोस्ट ही आता 8वी रेसिपी होती. आणि उद्या काय येणार आहे तर हे तुम्हाला दिसणार नाही पण जरा सिक्रेट असलं पाहिजे काही ना काय. ही 9th रेसिपी आहे ती उद्या येईल 4 वाजता. आता तुम्ही ही बघितली ना तरी टेस्ट करून दाखव. तिखट शंकरपाले एक नाही खायचे. एकाने काय नाही होणार. मुठभर खायचे. एवढे बारीक आहे. ही आताची रेसिपी आहे. रेसिपी नंबर 8. रेसिपी नंबर 7 होती ही गोड शंकरपाळ्या. याला बनवून 3 दिवस झाले. ही काल बनवली होती. जे आता आम्ही खाऊन दाखवलं ती काल बनवली होती. ह्याला 3 दिवस झालेत बनवून. आणि तुम्हाला आता टेस्ट करून दाखवतो कशी येते. गोडवाली खाते अजून पण खुशखुशीत आहे. म्हणजे रेसिपी चांगली आहे अजून. आणि कुरकुरीत पण आहे कडक पण आहे आणि खुशखुशीत पण मी आहे. तुम्हाला का खाऊन दाखवतोय सर्व की जसे दिवस पुढे जातात तर ती रेसिपी तशीच राहते की नाही हे दाखवण्यासाठी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. नंतर रेसिपी नंबर 6 होती. व्हिडिओ नंबर 6 होता कुरकुरी नमकीन. अर्धी कर. आता तुम्हाला आवाज मस्त झाली पर्यंत. मम्मी कुठे बसली आहे तर मम्मी तिथे बसली. तू तिथे का बसली इकडे का ना बसली. काही आले ना टेस्ट करायला. अजून रेसिपी नंबर 5. रेसिपी नंबर 5 होती ती आमच्या शेजाऱ्यांनी बनवलेली पोह्याची रेसिपी. चिवडा पोहा. पातळ पोह्याचा चिवडा त्यांनी भाजून बनवलेलं. तर ती रेसिपी पण तुम्ही बघा. आणि जे काय मी तुम्हाला सांगतोय ते तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये बघायला भेटेलच. रेसिपी नंबर 4 आहे भाजणीची चकली. ही बघा ही रेसिपी नंबर 4. आता ही पण तुम्हाला हिला बनवून पण खूप दिवस झाले. त्याला बनवून 4 पेक्षा वरती दिवस झाले ना ह्याला. 4 काय 8 दिवस होऊन गेले. 5-6-8 दिवस पण झाले असतील याला. मस्त. अजून पण कुरकुरीत आहे आणि टेस्ट पण तशीच चांगली आहे. आणि मी तुम्हाला प्रश्न विचारलेला की तुम्हाला कोणती रेसिपी आवडते तर चकली आन्सर मोस्ट कॉमन आन्सर होता. आणि जास्त लोकांनी चकली आन्सर दिलं. बाकी सर्वांनी तुझ्यासारखं म्हणजे सांगितलं सर्व. आणि त्याच्या अगोदर पहिले 1, 2, 3 रेसिपी म्हणजे काय आहेत जे व्हिडिओ अपलोड केले ते ह्याच्यासाठी काय साहित्य लागतं हे कशापासून बनतात त्याच्यावरती हा व्हिडिओ होता. म्हणजे व्हिडिओ नंबर 1 काय आहे
चकलीची भाजणी आणि चना डाळ बेसन. व्हिडिओ नंबर 2 होता साठ्याचं पीठ, पिठी साखर आणि वेलची पावडर. आणि व्हिडिओ नंबर 3 आहे खोबऱ्याचं ड्रायफ्रूट सारण. म्हणजे तुम्ही जर हे व्हिडिओ सिक्वेन्सनी बघाल ना तर तुम्हाला ते रेसिपी इझी जातील बनवायला. आणि अजूनपर्यंत एवढे रेसिपी झाले, ही रेसिपी उद्या येईल. आणि तुम्हाला सर्व काही टेस्ट करून अजूनपर्यंत जे काय बनलंय ते सर्व काही टेस्ट करून दाखवलंय. 1 2 3 4 ही उद्याची आहे 5. म्हणजे आमच्या ताटात ऑलमोस्ट 5 रेसिपी आहेत. अजून आज जी आता रेसिपी जे जाणार आहे ना ती माझ्या जावयाची पसंती आहे. हा, ही जी आहे ना, ही जी तुम्ही आज व्हिडिओ बघितला, तिखट शंकरपाळी. हा, ती रिक्वेस्ट आली होती मम्मीच्या जावयाची बोल. हा, म्हणून आम्ही लगेच पहिली ती बनवायला घेतली. आणि खाऊन पण दाखवतो. खाऊन दाखवली आहे. आणि पावभाजी मसाला वापरलाय. थोडा व्हेरिएशन दिलं की त्याच्यात बघूया पावभाजी टाकून, पावभाजी मसाला टाकून ते चांगलं लागतं की नाही. कसं वाटतं तुला? नॉर्मल मसाला पण वापरू शकतो ना, दुसरा आपला तिखट नसेल तर. असतो. पण तुला हे खाऊन कसं वाटलं? पावभाजी मसाला तर रेडीली अवेलेबल असतो. घरी नसेल तरी बाहेरून भेटतोच ना आपल्याला. बाहेरून भेटतो. टेस्ट एकदम वेगळी आहे. अजून किती फराळाच्या रेसिपी ह्याच्यात ऍड होणार आहेत? आता दिवाळी येईपर्यंत आपल्याला बनवायचंच आहे ना. आता आज ताई जर आली- सोमवार आहे तर दिवाळी नेक्स्ट संडे आहे. ताई काय बनवणार आहे बघायचं. ट्युजडे, वेनसडे, थर्सडे, फ्रायडे, सॅटर्डे. म्हणजे अजून 5 रेसिपी येणार आहे त्यात. ताटात जागा नाही होणार. त्याच्यानंतर आपलं तिखट ठेवायचं. तू एक ताट पकड, मी एक ताट पकडी. मग 5-5 असे 2 झाले. असे तुम्ही पण बनवा. आणि तुम्ही कमेंट मध्ये सांगा की तुम्हाला रेसिपी कशी वाटतात ते. मम्मीने बनवलेल्या. आणि मम्मी तिकडे बसली आहे. तू वोटिंग करून आला तर दाखव. हा, आणि आज आमच्या इकडे वोटिंग आहे. मी केली आहे. आणि आम्ही दोघी करायचं. आता ताई आली आता घरी. मग ताई आणि मम्मी आता ते जातील वोटिंग करायला. तर तुम्ही पण वोट करून या. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब सर्व करा. आणि तुमच्या कमेंटला द्यायला उशीर होतोय कारण थोडा बिझी राहतोय आम्ही. काय कमेंटला द्यायला? म्हणजे अजून खूप कमेंट द्यायचे बाकी राहिले. रिप्लाय द्यायला. कमेंटचे रिप्लाय द्यायला. हा, मम्मीने आता सुधारलं, पॉईंट पकडला. कमेंटचे रिप्लाय द्यायला मला थोडा उशीर होता आम्हाला कारण आम्ही थोडा बिझी आहे. आम्ही जसा टाइम भेटेल तसं तुम्हाला मी कमेंटचे रिप्लाय देतो. चला, थँक्यू. हार्दिक शुभेच्छा बोल. कसल्या? दिवाळीच्या. फराळ बनवा पटापट. दिवाळीला टाइम आहे. वोटिंग साठी रेडी रेडी. रेडी आहे मम्मी वोटिंग साठी. रेडी. घेतले वोटिंग कार्ड. माझी वोटिंग झाली आहे. आता ते वोटिंग करायला चाललेत. रेडी. सर्वांनी वोट करायला जा. महाराष्ट्र आणि हरियाणामध्ये वोटिंग चालू आहे इलेक्शनचे. चलो बाय. फिर चालली बाहेर. ताई